छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पळसखेडामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या, कृषीमंत्री अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघामध्ये एका आठवड्यातली ही तिसरी तर जिल्ह्यामधली सहावी आत्महत्या। कृषीमंत्री अब्दुल सत्तार यांच्या तालुक्यामध्ये अवकाळी पावसाच्या नुकसानीमधून वगळलं, संभाजीनगरमधील सोयगाव तालुक्यामध्ये 0% नुकसान झाल्याचा कृषी विभागाचा अहवाल। शिवसेना नेत्या शीतल म्हात्रे आणि आमदार प्रकाश सुर्वे यांचा एक व्हिडिओ मॉर्फ करून अश्लील संदेश पाठवणाऱ्या प्रकरणामध्ये दहिसर पोलिसांकडून दोघांना अटक। जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी राज्य कर्मचाऱ्यांचा 14 मार्चपासून संप, राजपत्रित अधिकाऱ्यांच्या संघटनेकडूनही संपामध्ये उतरणार असल्याची चिन्ह। जुन्या पेन्शन योजनेसाठी सांगलीमध्ये मोर्चा, 225 विविध संघटनांचे कर्मचारी या मोर्चामध्ये सहभागी। सांगलीमधल्या जुन्या पेन्शन योजनेसाठीच्या मोर्चामध्ये उंटावरती बसून काही मोर्चेकऱ्यांची हजेरी। बिरा भाईंदर येथे सकल हिंदू समाजाकडून हिंदू जन आक्रोश मोर्चा, लव जिहादच्या विरोधामध्ये कायदा करण्याच्या मागणीसाठी आंदोलन। शिंदेच्या पाठीमागे जाण्याचा निर्णय आम्ही सट्टा लावून घेतला, गुलाबराव पाटील यांचं खळबळजनक वक्तव्य। मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे पुण्याच्या दौऱ्यावर, पुण्यातल्या सहकार नगर भागामध्ये नागरिकांशी साधला संवाद। शिवाजी पार्कमध्ये पाडवा मेळाव्यासाठी परवानगी मिळावी, मनसेची मागणी, मनसेचा पोलीस आणि महापालिकेकडे परवानगीचा अर्ज। आदित्य ठाकरे यांची आज गोरेगावमध्ये शिवगर्जना यात्रा, छत्रपती संभाजी महाराज मैदानावरती सायंकाळी 6 वाजता शिवगर्जना सभेचं आयोजन। हसन मुश्रीफ यांची उद्या ईडीकडून चौकशी, कागलमधील निवासस्थानी 9.5 तासांच्या चौकशीनंतर ईडीचं समन्स। दापोलीमधील साई रिसॉर्ट प्रकरणामध्ये सदानंद कदम यांना 15 मार्चपर्यंत ईडीची कोठडी, ईडीची मागणी पीएमएलए कोर्टानं मान्य केली। साताऱ्याच्या बगाड यात्रेचा आजचा मुख्य दिवस, बगाड पाहण्यासाठी राज्यभरातून लाखो भाविक बावधनमध्ये दाखल। विठ्ठलाच्या पंढरीमध्ये रंगपंचमीची धूम, विठ्ठल मंदिरामध्ये रंगांची उधळण करत भाविकांचा उत्साह। उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरामध्ये रंगपंचमीचा उत्साह, महाकालेश्वराची विशेष रंगपंचमी पूजा, गाभाऱ्यामध्ये पुजाऱ्यांनी केली रंगांची उधळण। नाशिकच्या प्रसिद्ध राहाड उत्सवाला सुरुवात, विधिवत पूजेनंतर पेशवेकालीन राहाडीमध्ये नाशिककरांनी मारल्या उड्या, पेशव्यांच्या काळापासून या राहाडीची परंपरा। तुळजाभवानी देवीच्या गाभाऱ्यामध्ये रंगांची उधळण, पुजाऱ्यांनी लावला तुळजाभवानीला रंग, देवीला विविध रंगांच्या भाताचा नैवेद्य अर्पण। कोल्हापूरमध्ये रंगपंचमीचा उत्साह, महिलांसाठी शारंग सोहळ्याचं आयोजन, सोहळ्याला महिलांची मोठी गर्दी, डीजेच्या तालावरती महिलांचा ठेका। जेजुरी गडावरती उत्साहामध्ये रंगपंचमी साजरी, खंडोबाला रंगीत पंचामृताचा अभिषेक। नाशिकच्या कृषीनगर जॉगिंग ट्रॅकवरती जॉगर्स ग्रुपकडून नैसर्गिक रंगांचा वापर करून रंगपंचमी साजरी। अमरावतीच्या कोठा येथे फगवा महोत्सवाचा खासदार नवनीत राणा यांच्या हस्ते शुभारंभ, आदिवासी बांधवांच्या समूह नृत्यामध्ये नवनीत राणाही सहभागी। साईंच्या शिर्डीमध्ये रंगपंचमीची धूम, देशभरातून साई भक्त रंगांची उधळण करण्यासाठी साईच्या शिर्डीमध्ये सध्या दाखल। बुलडाण्यामध्ये मेहकरच्या जवळ समृद्धी महामार्गावरती भीषण अपघात, कारमधील 11 पैकी 6 जणांचा जागीच मृत्यू, 5 जण जखमी, त्यांच्यावरती उपचार सुरू। मेहर टोल प्लाझा फक्त 10 किलोमीटर दूर असूनही पाऊण तासांनाही अपघातग्रस्तांना मदत मिळाली नाही, बुलडाणा अपघातामधील प्रत्यक्षदर्शींचा आरोप। पुण्यातल्या चांदखेड येथे बारमुख क्रिकेट मैदानाचं उद्घाटन, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, क्रिकेटच्या मैदानावरती त्यांची तुफान फटकेबाजी, व्हिडिओ व्हायरल। पंढरपूरमधील सोनाके गावामध्ये शहाजीबापू पाटलांचा अनोखा अंदाज, हरिनाम सप्ताहाचं प्रवचन करताना दिसले शहाजीबापू पाटील। मुंबईमध्ये आज मध्य आणि हार्बर रेल्वेवरती मेगाब्लॉक, सीएसएमटी ते पनवेल, सीएसएमटी ते वांद्रे दोन्ही मार्ग पूर्णपणे बंद। मुंबईचा पारा 38 अंश सेल्सिअसवर, आजही जाणवणार उष्णतेची लाट। 13 ते 15 मार्च दरम्यान मराठवाड्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता। मेट्रो 7 मार्गातील दिंडोशी स्थानकाच्या नामांतरासंदर्भात एमएमआरडीएच्या समितीपुढे म्हणणं मांडा, हायकोर्टाची याचिकाकर्त्याला सूचना। मुंबईमध्ये नालेसफाई सुरू, यावर्षी 10.5 लाख मेट्रिक टन गाळ काढणार, 31 मे पर्यंत नालेसफाई पूर्ण करण्याचं पालिकेचं उद्दिष्ट।
मुंबई विमानतळावरून 3 किलोच्या सोन्याची तस्करी उघडकीस, जोडे आणि कपड्यांमध्ये लपवलं होतं 1,40,00,000 सोनं. नागपूर परिवहन विभागामधील बदल्यांसंदर्भामध्ये ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर बदलीसंदर्भात असलेल्या कथित रॅकेट संदर्भामध्ये नागपूर पोलिसांकडून एसआयटीची स्थापना. नागपूरमध्ये पकडण्यात आलेले 2 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ उत्तर प्रदेशमधल्या जौनपूरमधून मुंबईला आणि त्यानंतर नागपूरमध्ये पाठवण्यात आले. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची माहिती. 2024च्या निवडणुकीमध्ये ईव्हीएम मशीन फोडा, त्यासाठी प्रत्येक समाज घटकातील 15,00,000 कार्यकर्ते आतापासूनच तयार करा, वामन मेश्राम यांचं खळबळजनक वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कर्नाटकच्या दौऱ्यावर, मांड्यामध्ये मोदींची रॅली, कार्यकर्ते आणि नागरिकांकडून मोदींवरती पुष्पवृष्टी, 16,000 कोटींच्या प्रकल्पाचं भूमिपूजन करणार. गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरण्याचं नीती आयोगाचं आवाहन, H3N2च्या वाढत्या प्रादुर्भावावर नीती आयोगाच्या बैठकीमध्ये चिंता. 25% आरटीई प्रवेशासाठी यंदा मोठ्या प्रमाणात चुरस, राज्यातल्या 1,00,000 जागांसाठी 2,00,000 अधिक अर्ज. राज्यसभेमध्ये काँग्रेसच्या प्रतोद म्हणून खासदार रजनीताई पाटील यांची नियुक्ती, तर उपनेते म्हणून प्रमोद तिवारी यांची नियुक्ती. जळगाव जिल्हा मी उभा केला, एखाद्या निवडणुकीमध्ये गद्दारी करून जिंकणं हा पुरुषार्थ नाही, जिल्हा बँकेतील पराभवानंतर एकनाथ खडसे यांचा गिरीश महाजन यांच्यावरती निशाणा. खडसेंकडे आता कुठलीही संस्था नसल्यानं त्यांना अहमपणा कमी झालेला असावा, त्यांनी आता आत्मपरीक्षण करायला हवं, गिरीश महाजन यांचा खडसे नसल्ला. पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या घरी पीएमपीएमएल बस सेवेच्या संचालकांची आज बैठक, बस सेवा संचालक आपल्या समस्या चंद्रकांत पाटील यांच्यासमोर मांडणार. उन्हाची तीव्रता वाढल्यानं नंदुरबारच्या बाजारपेठेमध्ये लिंबाच्या मागणीमध्ये वाढ, मागणी वाढल्यानं लिंबाचे दर दुपटीनं वाढले, किरकोळ व्यापाऱ्यांकडून लिंबू 80 ते 100 रुपये किलोनं विक्री. शिंदे फडणवीस यांचं सरकार आत्मविश्वास नसलेलं सरकार, देव देखील त्यांच्या नावाने ठणाठणा करतील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची टीका. किरीट सुमय्या यांनी ईडीकडून कमिशन मिळतं ते ईडीचे दलाल आहेत, चंद्रकांत खैरे यांचा खळबळजनक आरोप. बोरिवलीमधल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या शेजारच्या श्रीकृष्ण नदीवरती नवीन बनवण्यात आलेल्या पुलाचं उद्घाटन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती. तेलंगणा सरकारच्या धास्तीनं महाराष्ट्र सरकारनं अर्थसंकल्प घोषित केला, तेलंगणा राज्याचे पर्यटन मंत्री इंद्र किरण रेड्डी यांचं वक्तव्य. अंधेरी पश्चिमेकडच्या वर्सोवा भागामध्ये मुंबई पोलीस आणि एकता मंचकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी संगीत कार्यक्रमाचं आयोजन, शेकडो नागरिकांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाचा घेतला आनंद. ज्येष्ठ नाट्य समीक्षक कमलाकर नाडकर्णी यांचं मुंबईमध्ये राहत्या घरी वृद्धपकाळानं निधन, ते 88 वर्षांचे होते. चंद्रपूरमध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला सुरुवात, महोत्सवामध्ये 3 दिवसात 17 देशी आणि परदेशी चित्रपट बघण्याची संधी. रत्नागिरी पोलीस दलातर्फे मिशन सागर रत्न सागरचा राजा स्पर्धेमध्ये आयोजन, सागर सुरक्षेसंदर्भामध्ये जागरूकता निर्माण करण्याचा उद्देश. नवी मुंबईमध्ये सायक्लोथॉन स्पर्धेचं आयोजन, स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येनं नवी मुंबईकरांचा सहभाग. हिंगोली जिल्ह्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा 14 मार्चपासून संप, जुनी पेन्शन योजना लागू करावी, कर्मचाऱ्यांची मागणी. बुलडाण्यामधील अंबा वर्वा अभयारण्यामध्ये भुरळ, आता विदेशी पत्रकारांना सुद्धा, नेदरलँडची पत्रकार लेझा डुपिचानं 3 दिवस केली अभयारण्यामध्ये जंगल सफारी, इको सायन्स पार्कमध्ये आदिवासी महिलांकडून सत्कार. वर्ध्याच्या सेवाग्राम इथे सर्वोदय समाजाचे 48वे संमेलन, तिबेटचे माजी पंतप्रधान प्राध्यापक रिनपोचे यांच्या हस्ते 14 मार्चला होणार संमेलनाचं उद्घाटन. सांगलीजवळच्या अंकली पुलाच्या खाली मोठ्या संख्येनं मासे मृत झाले होते, दुसऱ्या दिवशीही अंकली पुलाच्या खाली नदीपात्रामध्ये मोठ्या संख्येनं मासे मृत पडल्याचं दिसून आलंय. 2 दिवसांमध्ये लाखो मासे हे रसायन मिश्रित पाणी मिसळल्यानं मृत झालेले आहेत. चंद्रपूरमधील बल्लारपूर शहरामध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत, 6 वर्षाच्या मुलीवरती अचानक केला हल्ला, या हल्ल्यामध्ये मुलीच्या चेहऱ्याला गंभीर दुखापत. यवतमाळच्या रविदास नगरमधून बेपत्ता असलेल्या तरुणाचा मृतदेह विहिरीमध्ये आढळला, मृत तरुणाच्या शरीरावरती शस्त्रानं वार केल्याच्या जखमा.
राष्ट्रीय महामार्गावरच्या धाब्यावरती थांबलेल्या वाहनांमधून डिझेल चोरी करणाऱ्या तिघांना भंडाऱ्यामधील कारधा पोलिसांकडून अटक. त्यांच्याकडून 15 लाखांचा मुद्देमाल जप्त. नांदेड शहरामधील बजरंग नगर येथे झोमॅटोच्या डिलिव्हरी बॉयला मारहाण. या मारहाणीचा सीसीटीव्हीचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल. चाकणमध्ये चॉकलेट आणि बिस्किटाचा आमिष दाखवून 6 वर्षीय मुलाचं अपहरण. अपहरणकर्त्याला चाकण पोलिसांनी बेड्या ठोकल्या. मुलगा सुखरू. सिंधुदुर्गमधील देवगडमध्ये कार आणि रिक्षाचा अपघात. अपघाताच्या दरम्यान रिक्षा चालकाचा मृत्यू तर कारमधील पोलीस उपनिरीक्षक जखमी. नागपूरमध्ये विजेच्या तारांचा स्पर्श झाल्यानं ट्रकला लागली आग. आगीमध्ये ट्रकमधील लाखो रुपयांचा कच्चा माल जळून खाक. वनाज ते गरवारे धावणाऱ्या पुणे मेट्रोमध्ये रॅम्पवॉकचं आयोजन. सेलिब्रेशन ऑन व्हील्स उपक्रमाच्या अंतर्गत रॅम्पवॉकचं आयोजन. प्रवाशांकडून विमानाचं दार उघडण्याचा प्रयत्न. एअर इंडियाच्या लंडन ते मुंबई फ्लाईटमधला धक्कादायक प्रकार. धूम्रपान करताना पकडलं म्हणून प्रवाशाला आला राग. कारला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये भरधाव बस चर्चला धडकली. कमान जमीन दोस्त. केरळच्या किझवल्लोर मधील घटना. सोशल मीडियावरती व्हिडिओ प्रचंड व्हायरल. लहानपणी पित्याकडून लैंगिक छळ. दिल्ली महिला आयोगाच्या अध्यक्षा स्वाती मालीवाल यांची धक्कादायक माहिती. राहुल गांधी विदेशामध्ये भारताची बदनामी करतात. त्यांना देशातूनच काढून टाकायला पाहिजे. भाजपच्या खासदार प्रज्ञा ठाकूर यांचं वादग्रस्त वक्तव्य. कर्नाटकमधील आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये 80 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या व्यक्ती आणि विकलांग यांना घरूनच मतदान करता येणार असे निवडणूक आयोगानं शनिवारी माहिती दिली आहे. फळाचं कृत्रिमरित्या उत्पादन करण्यासाठी प्रतिबंधित कॅल्शियम कार्बाइडचा वापर केल्यास कारवाई होणार. अन्न नियामक FSIA फळ उत्पादकांना सूचना. गौतमीच्या नव्या गाण्याची चर्चा. उत्कर्ष शिंदे आणि आदर्श शिंदे यांच्या गाण्यावर तिरकणार गौतमी सोशल मीडियावरती. गाण्याच्या रेकॉर्डिंगचे फोटो व्हायरल. अभिनेत्री माधुरी दीक्षितची आई स्नेहलता दीक्षित यांचं निधन. वयाच्या 91व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. पार्थिवावरती मुंबईमधील वरळीमध्ये दुपारी पार पडणार अंत्यसंस्कार. हृदयविकाराच्या झटक्यानंतर पहिल्यांदाच दिसली सुष्मिता सेन. सुष्मिताचा लॅक्मे फॅशन वीकमध्ये रॅम्पवॉक करतानाचा व्हिडिओ व्हायरल. 95व्या ऑस्कर पुरस्कार सोहळा 12 मार्चला लॉस एंजेलिसमध्ये डॉल्बी थिएटरमध्ये पार पडणार. अहमदाबाद कसोटीमध्ये शुभमन गिलची शतकी खेळी. कसोटी कारकिर्दीमधलं हे शुभमनचं दुसरं शतक. भारत आणि ऑस्ट्रेलिया संघाच्या दरम्यान सुरू असलेल्या चौथ्या आणि शेवटच्या कसोटी सामन्याचा आजचा चौथा दिवस. भारतीयांसाठी अमेरिकेमधील जॉब व्हिसा मिळणं सोपं होण्याची शक्यता. अमेरिकेच्या संसदेमध्ये कायदा बदलण्यासाठी विधेयक सादर. अमेरिकेमधील नॉर्थ मोनेटरी या काउंटीमधील नदीकाठची संरक्षण भिंतीला तडे. शेकडो घरांमध्ये शिरलं पाणी. नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. नेदरलँडची राजधानी द हेगमध्ये डच शेतकरी आणि पर्यावरणवाद्यांचं आंदोलन. नेदरलँड सरकारच्या नायट्रोजन उत्सर्जन कमी करण्यासाठीच्या आणि फॉसिल फ्युल संदर्भातल्या नवीन विधेयकाच्या विरोधामध्ये शेतकरी आक्रमक. इस्रायलमध्ये नेतन्याहू सरकारच्या विरोधात दररोज 2 लाखांहून अधिक नागरिक रस्त्यावरती येत आहेत. इस्रायलच्या इतिहासातलं हे सर्वात मोठं आंदोलन असल्याचा स्थानिक पत्रकार आणि तज्ज्ञांचा दावा. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.